बघा, आमंत्रणाचं राजकारण या देशात कधी झालं नव्हतं. भारतीय संसदेचं उद्घाटन झालं तेव्हाही हाच प्रकार झाला. भारतीय संसदेचं उद्घाटन झालं नव्या तेव्हाही हाच प्रकार झाला. आता राम मंदिराच्या बाबतीत आयोजित हे सुरू आहे. हे सगळे सोहळे एका पक्षाचे आहेत, हे देशाचे नाही, याला राष्ट्रीय स्वरूप नहीं है. अगर इस प्रकार से कोई कार्यक्रम होता तेव्हा त्याला एक राष्ट्रीय स्वरूप आना चाहिए. ये राष्ट्र को समर्पित है, चाहे देश की नई संसद हो, चाहे अयोध्या का राम मंदिर हो. देश के स्वतंत्रता संग्राम में जिसका इतना भी योगदान नहीं है, जिसे हमारे मराठी में कवड़ी भर बोलते हैं, 4 आने का योगदान नहीं है, वो हिंदुस्तान की संसद का उद्घाटन करेंगे या बनाएंगे.